मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे गौरीची पूजा करायला. सगळेजण गेल्यात, आम्हीच लेट झालो आहे. आता जाऊया जरा चालत. आता वाजले आहेत 12:30 वाजल्यात. आता पूजा आहे तर दाखवतो कोकणातली गौरीची पूजा कशी असते ते सगळं. चला भेटू मग डायरेक्ट गौरीच्या इथे. तुझा गडावा तुझे नको गुणवंता रघुनायका मा गणेशाचा जय जय तुझी सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुगाल कोटी त्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते सद्गुरू तुझे पाय दोन. गणपती बाप्पा गौराई माते की जय. जय बाबा गणपती गजानन महाराज. गौराई माते बाय माझी आई. आज वर्षा दिवसाचा दिवस हा. वर्षातून येतात तसं ह्या वर्षी आलेले आहे. आज गौराई माते आज तुझी वटी भरलेली आहे. तुझा वंशा भरलेला आहे. आणि जे काय म्हणून आज सौभाग्यवतीने आपला वाहन आपला वंशाचा भरलेला आहे ते आज तू पावन करून घेऊन आज एकंदरीत ह्या लेकरांच्या जो कोण कोंडस्कर पुरुष आला या नावगणाडीत खोटी मारून मठी बांधणार देवघर गावंदर नांदवला आणि आज गौराई माते तुझी स्थापना केला. ते आज समजा सौभाग्यवतीने म्हणा किंवा बाळगोपाळाने तुझी हौसमौज केलेली आहे आणि हे वंश तुझ्या पुढ्यात आणून ठेवलेले आहेत. आज
बाळगोपाळांना अडचण असल्यामुळे काय चूक वाग झाली असेल बक्षीस कर. आणि आज गावराय माते तू नवसाला पावणारी, नवस पेडून येणारी ती बाय माझ्या आईच्या उभी राहा. आणि या वाडीमध्ये येणारी काहीतरी साथ असेल, त्या साथीवर अंगरोगार पाणी बस. आज नाही नाच गाज उठलेले असतील ते आज समजते. आज हे 4 डोरा 4 पोरा आहेत. आज जशी तू पदरात घेऊन खेळवलं तशी आज तू खेळव. आणि एकंदरीत या बाळगोपाळांची असं म्हणणं आहे की ह्या अर्धेचापासून परदेचापर्यंत जी काय मुला माणसं राहतात त्या लोकांची एकंदरीत समजा रखवाली पोटाळ आणि सुखपती भेटून शहरासोबत भेटाव आणि भरलेले वर्ष मान्य करून घे. आणि पुढच्या वर्षी बाय अशीच लवकर या बाबा. काय आहे? तर आता पूजा झाली, ती कोंडस्करांची गवर होती आणि आता नावड्यांची गवर. तर तिकडे पण जाऊया आपण. ढोलचा आवाज येत असेल, खूप मजा येते आणि बघूया आज रात्री पण भरपूर मजा येणार आहे. तर आता जाऊया, पूजा कशी करते ते बघूया.
moments later.